नमस्कार. विश्व कोंकणी केंद्राच्या लाईव्ह स्ट्रीम कार्यक्रमास सर्वांचं स्वागत करीत आज ह्या कार्यक्रमांत भालावळीकार सारस्वत ब्राह्मण समाजाच्या प्रतिष्ठेच्या घराण्याच्या मान्य सतीश चंद्रचे परिचय करुले माझी भारी संतोष होत असा. बंटवाळ तालुक्याच्या मंची ग्रामाच्या सुಳ್या मंटला बैलंत प्रख्यात मडकेकारांचे एक घराणे असा. 4 सुत्तचे चौकीचे घर, विविध रोग निदान सहबजल्ले चूर्ण, अरिष्ट, आसव, कल्क, लेह इत्यादी सांप्रदायिक औषध तयारी करून देऊनचे त्या नैसून मुळगा बसमु चाक सांडूंचे वातीमाळ्यांचो दृष्ट काढूंची सोप घालूंचो इत्यादी तांत्रिक आणि मांत्रिक विधान न्यू रोग निदान करूंच्या विषयांत अग्रगण्य हे कुटुंब. 1929 इसवींत मोंतीमारच्या दुर्गा परमेश्वरी देवस्थानांत जल्लेला प्रथम भालावळीकार सारस्वत ब्राह्मण संमेलनाच्या अध्यक्ष होऊन समर्पक होऊन कार्यनिर्वहण केलेले महनीय मडकेकार कृष्णनाईक. तसेच भारताच्या आद्यंत विंगड नावर असले आमच्या अग्य संघटने ऑल इंडिया भालावळीकार गौड सारस्वत ब्राह्मण अध्यापकर संघ म्हणूनच्या एकाच नावर अससारखे संघटने कळलो एक उत्तम संघटक. त्याच्या दक्लभू रंगप्पಯ್ಯ एक ओगदोळे. त्याच्या नातू आता आमच्या अतिथी श्री सतीश चंद्रस तुमच्या समोर परिचय करुले इच्छा करता. नमस्कार माननीय SR सतीशचंद्र नायक. नमस्ते. आज भालावळीकार सारस्वत ब्राह्मण समाजांत SR सतीशचंद्र म्हणूनचे नाव सहकारी क्षेत्रांत चोक्कोड संघटनेस आडಳಿತस प्रख्यात जलसा. कर्नाटक राज्याच्या सहकारी भारती सी सरस्वती क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह लिमिटेड आणि श्रीदेवी हिरिय प्राथमिक शाळेच्या अध्यक्ष होऊन अनेक कृषी संबंधी संघ संस्थेचे आणि चॅरिटेबल ट्रस्टच्या निर्देशक अध्यक्ष आणि व्यवस्थापक होऊन कार्यनिर्वहण केलेलो अनुभवी उत्तम आडಳಿತಗಾर म्हणूनचे आमचे भालावळीकार सारस्वत ब्राह्मण समाजास अभिमानाचे विचार. तुम्ही दोघ बोब्बवू भारी साधन करून जनानुरागी जलसद. ह्या विषयांत मी कितीगा अद्दी धरसू तुमच्या अम्मापिळ अभिमानपूर्वक अभिनंदन करीत असा. तुमस असे समाजसेवकरुले कसे प्रेरणे गावळी म्हणून 2 उत्तर सांगोती का. आमच्या घरच्या एक वातावरण आवश्यमंतरांनी दिलेलं एक शिक्षण, आमच्या समाजानं दिलेलं शिक्षण संगते आमच्या कुटुंब आमच्या बायलेन दिलेल्या सहकारानिमित्त आज असाला एक ಕೆಲಸ करले आमस देवान अवकाश दिल्लांचा. त्यांत आम्ही अनेको ಕೆಲಸ करले साध्य हा. आता थोडे ಕೆಲಸ केलेले हा त्या समाज आज गुरुतिसून आमस मस्त सामाजिक जल समस्येचा परिहार करले वो आमस शक्ती आज देवान दिल्ल्यांचा आमस. कॅम्पकोंत प्रवेश कसं झालंय त्याच्यावरती कॅम्पको म्हटलं तर कसाला संस्था त्याच्या कार्य वैखरी काय ते थोडं सांगोती का. कॅम्पको म्हटल्यार पोपळाची एक सहकारी संघ. सेंट्रल अरकनेट मार्केटिंग कोको अँड अरकनेट मार्केटिंग प्रोसेसिंग कंपनी लिमिटेड मंगळूर हेड ऑफिस ह्याचे 1973 इसवींत कर्नाटक आणि केरळ सरकाराचे जॉइंट वेंचर 2 राज्याच्या सरकारांनी आणि सहकार्यांनी कुडसून घेऊन पोपळास एक लायक मार्केट देवळे म्हणूनच्या झाल्या उद्देशाने सन्मान्य वाराणसी सुब्राय भट्टाच्या नेतृत्वावर हे एक संस्थे प्रारंभ झाले. तो बरं आमच्याच गावांतला आमच्या गावाच्या पुणच्याच्या एक 15 वरक ताकालार तो पंचायत अध्यक्ष म्हणून तो आमचे कौटुंबिक अध्यर्थे आम्ही स्नेहाचार राहिलो. त्यापर्यंत माझ्या अण्णा कॅम्पकोंतू अध्यक्ष होणू रंगमूर्ती अध्यक्ष होणू सुमार 9 वरक अध्यक्ष होणू मिगे एक 15 वरक निर्देशक होणू ಕೆಲಸ केलंतेन मी इंगड सहकारी क्षेत्रांत ಕೆಲಸ केलेले बघून तेंटला मेंबरांनी आमच्या संघटने हिरियांनी कुडसून ते कॅम्पकोंतू महत्तर जल्ले एक जबाबदारी आमस दिल्लेंशा. कॅम्पको एक मल्टीस्टेट संस्थे कळला मार्चेस सुमार एक 2,000 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಟರ್ನೋವರ್ असा. सुमार 165 ಬ್ರಾಂಚ್ ಹದ್, ಸುಮಾರು 2,000 ಜನ ಉದ್ಯೋಗಸ್ಥ ಹದ್, ಸುಮಾರು 1.25 ಲಕ್ಷ ಜನ ಕೇರಳ आणि कर्नाटक अंत त्याचे मेंबर्स आहेत.
पोपळा परचेस करूनचे पोपळा प्रोसेस करूनचे पोपळा नॉर्थ इंडिया सेल करूनचे एक मेन हे आसल्यार पुತ್ತूरांत एक भारी थोरले एक चॉकलेट फॅक्टरी 1986ನೇ ಇಸ್ವಿಂತ केल्लेली आसा ते फॅक्टरी तावरक येडे एशियांतची थोरली फॅक्टरी थंय तद्वच्या राष्ट्रपती ज्ञानी जैल सिंगान येवन ते उद्घाटन केल्लें तेचे निमित्त पोपळाच्या एड्यांत आग्राच्या आग्रांत कोको अगेन करून कोको परचेस करून कोको फार्म टू बीन म्हणून प्रोसेस करून ते चॉकलेट करून एक्सपोर्ट करूनचे मागीर नेस्टलायन्स अमूलायन्स पुरा रॉ मटेरियल सप्लाय करूनचे आनी तेंचे जॉब वर्क करूनचे जाल्यार एक महात्तर जाल्ली एक फॅक्टरी कॅमकोंत आसा तापरांत रबर परचेस करले आनी पेपर परचेस करले बरें कॅमकोंत साध्य जालें आहा आतां कॅमको म्हणटाले एक भारी थोरली ಹೆಮ್ಮೆचे एक ह्या देशाचे एक सहकारी संस्थे त्यांत भोपळांसो टी आणि हेगे करतात गे त्या संशोधनागे जलस पोपळांत दोन व्हरायटी आहेत एक रेड व्हरायटी आणि व्हाईट व्हरायटी म्हणून त्या रेड व्हरायटींत टी करून एक्सपोर्ट होता ते एक ಹೊಸ आविष्कार निवेदन म्हणटले एका जिल्हान आविष्कार करून ते भारी लायकर मार्केटिंग होता विदेशांत ते आमगे मेडिसिनल व्हॅल्यूस अल्ला एक विषय इतो एक आरोग्य शकोड एक ಮಿತ ಪ್ರಮಾಣರ ಕಲ್ಲರ ಆರೋಗ್ಯ ಶಕೋಡ್ ಅಂತದ ತಾ ರೀತಿ ಭಾರಿ ಥೊರ್ಲೆ एक ಅವಕಾಶ पोपळान मित एक्सपोर्ट ओरिएंटेड ಕೆಲಸ ಜಲೆ ಅಂತ कॅम्को संस्थेचे अध्यक्ष म्हणून वाराणसी सुब्राय भट्ट अध्यक्ष होते नी का होय होय त्यापर्यंत रंगमूर्ती त्यापर्यंत तर तुम्ही आयला सगळे आता त्यांच्या ಹೊರತು तुमच्या कालर काय ते एक विशेष देणगी त्या संस्थास दिल्लेलं सानी आता अद्दी ರಂಗಮೂರ್ತಿ अध्यक्ष होऊन असताले त्यास 25 वर्ष सिल्वर जुबिली आयलंते त्या संदर्भात पोपळास ARDF म्हणून एक सहसंस्थे केलेले पोपळाच्या ಬಗ್ಗೆ रिसर्च करले पोपळाच्या ಬಗ್ಗೆ व्हॅल्युएशन करले पोपळांत मेडिसिनल व्हॅल्यू काय ते आसा म्हणून एक संस्थे हुट्टू करून त्या कालार केलेले त्या सिल्वर जुबिली कार्यक्रम जॉर्ज फर्नांडीस येवन उद्घाटन जाल्ले तेद्वा फॅक्टरी सतत होऊन नष्टर होती त्यांनी ते नवा नवा आताच्या मिशनरी आणि टेक्नॉलॉजी उपयोग करले जावन ते अद्दिल्ले आसले नष्ट पूरा वाईप आउट करून प्रॉफिटर एवढे केलेले एक महत्तर कार्य त्यांच्या अवधीर जलंते मिगे नवे नवे रीतीचे चॉकलेटा मिगे एक्सपोर्ट ओरिएंटेड चॉकलेटा ही हागे करले साध्य जलंते तेद्वा एक ಹೊಸ आयाम गावळे तेद्वा साध्य जलंते मी सुमाರು 2015ನೇ ಇಸ್ವಿಂತ ನಿರ್ದೇಶಕ होणू अध्यक्ष होळे एक जबाबदारी आमास दिल्लेंतेनी त्या संदर्भात आमास पेपर म्हणजे काळू मेणसू खरेदी करलेटी आम्ही प्रयत्न करून त्यास आता 4 वर्ष करते पेपर खरेदी करता ते व्हॅल्युएशन करता आणि त्याचे साईज व्हेरिएशन तयार करून पुत्तूरच्या एक 15 किलोमीटर दूर कावून तो त्याचे युनिटची घटले सुमारे एक मास्टर गोडाऊन म्हणून सुमारे एक 25 कोटी रुपये खर्च करून एक 1 ಲಕ್ಷ स्क्वेअर फीटाचे गोडाऊन केलेले हा त्यात पेपर युनिट असा ते एक नवे आयाम आमचे त्यापर्यंत आमास चॉकलेट फॅक्टरींत एक थोरले एडापिस त्यांत करले म्हणून त्या FSSAI प्रकार तेवो करून सन्मान्य सुरेश प्रभूच्या नेतृत्वावर ते एक उद्घाटन केलं ते आम्ही कॅम्कोंत विशेष म्हणून आता ರೈತರಾಗೆ कसे म्हटल्यार एजड होऊनचे सिनियर्स सुपर सिनियर्स होऊनचे तरणे दाखले नाही त्यासाठी घरसुच्च आम्ही पोपळा खरेदी करून जाल्ले एक व्यवस्था कॅम्कॉन व्हील म्हणून आम्ही त्यांत सुरू केल्या ते भारी यशस्वी जाल्या मागीर रैतांस मस्त अनुकूल जाल्या तसंच कॅम्कॉंत पोपळा घटल्लेस ते कमिटमेंट पोपळा कडूनची 100% त्यांचं टॅक्स रशीद हेगे गावता त्यांचं कोण कोण त्यांचे आरोग्य ತೊಂದರೆ जाल्ले अनारोग्य जाल्ले तेद्वा त्यांचं हार्ट ऑपरेशन असं आयले तर ॲक्टिव्ह मेंबरांस त्यांचं हार्ट ऑपरेशन असं एक 1 ಲಕ್ಷ रुपये देवचे त्यांच्या किडनी ट्रान्सप्लांट असं काहीतरी झालं आयले तर त्यांचं त्या संदर्भात एक 3 ಲಕ್ಷ रुपये देवचे मिगे एंजिओप्लास्ट असं आयले तर एक 50,000 देवची मिगे डायलिसिस असं आयले तर ॲक्टिव्ह मेंबर असं एक 30,000 रुपये त्यांच्या कष्टाच्या संदर्भात देवचे झालं एक नवे स्कीम ते एक आमच्या ह्या अवधीर आम्ही इंट्रोड्यूस केलेले त्याच्या निमित्त आमच्या सदस्यांचं भारी खुशी झाली संतोष झाला
ಎರಡನೇ आमच्या ಆಗ್ರಾಸ್ನಿಕಾಗೆ ಪೊಪ್ಪಳಸ್ पावशी रोग येईन असे त्याचे एक वखद सोडले कॉपर सल्फेट सुन्न मिक्स करून त्या कॉपर सल्फेट आता 4 वर्षात आम्ही रियायती दरार मार्केट रेटाच्यानू एक 50 ರೂಪಾಯಿ 60 ರೂಪಾಯಿ रियायती दरार कोणी आम्हाला ऍक्टिव्ह मेंबरशिप आगा कोण निरंतर होऊन फोपळा कळतगा तसल्यान्स आम्ही देवळे आम्हाला साध्य झाल्या त्याच्या निमित्त आमचे व्यवहार अधिक झाल्या 2,000 ಕೋಟಿ ಜನ अधिक टर्नओव्हर एक वर्षाने कळाला मार्चस आम्हाला करले साध्य झाल्या आता कॅम्को संस्थेच्या मूलक तुम्ही त्या फोपळा रेग्युलर घालतानाच सहाय्य करता त्या हिंसून स्पॉन्सरशिप असा मग समाज उपकारी चिंगड ಕೆಲಸ करून असा म्हणून ऐकलंय मी. होय होय ताहले सोशल कमिटमेंट एक अद्य एक 20-25 वर्ष आधी तेद्वा ब्लड डोनेशन करतालेचे नाही ते अगे भियोद होते तेद्वा रोटरी कॅम्प ब्लड कॅम्प ब्लड डोनेटिंग सेंटर कलेक्शन सेंटर म्हणून पुत्तूर एक केल्या तेद्वा फर्स्ट टाइम तेद्वा मस्त जन नाहीतर रकात हाळोंतो ಅಂತ ಮಿಗೆ ಇನ್ ಟೈಮ್ देंतले नाही ते तापर्यंत आता कळाला कोरोना संदर्भात आम्ही ऑक्सिजन समस्या होतले पुत्तूर अंत कॅम्कोच्याकडे नीची एक 86 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಖರ್ಚು करून ऑक्सिजन प्लांट आम्ही तयार केल्या आता सगळा जिल्हे समज सप्लाय करले साध्य हा एक 7-8 वर्ष आधी उत्तर कर्नाटकांत फ्लड डे होऊन मस्त घर आगे जावण असतले तेद्वा कॅम्कोच्या कडेनीची एक 50 घर आम्ही बांधून त्यांना सामान्य जनांस देवळे मस्त साध्य झाले हे सामान्य तर मी काहीतरी इंगड कार्यक्रम असं मी स्पॉन्सर करता लायक कृषी संबंध पुत्तूर अंत 3 ಸರ್ತಿ ಯಂತ್ರಮೇಳ ಕಲಂತ ಯಂತ್ರಮೇಳ त्यान मस्त मार्केटिंग मेगे संशोधने मेगे सदा रैतांस ಹೊಸ आविष्कार होऊनचे झाला एक व्यवस्था त्यांत होळे साध्य झाल्या ते एक इनडायरेक्ट आमचे एक सर्व्हिस ते बरं आम्ही सामाजिक बद्धते निमित्त आम्ही करता सहकारी संस्थे म्हटल्यार केवळ लाभ करूनचे मानतर नाही बिझनेस ऑर्गनायझेशन विथ सोशल कमिटमेंट म्हणून आमचे एक ध्येय भारी लायकीच्या ಕೆಲಸ करता आता फोपळा नाहीतरी अद्यागे कोणकोणपल्ली तर देव इकितून सर जल्लेले मॉलू त्यास गावन नाही ते आता कॅम्प कोचन मित्र त्यांचं एक धैर्य झालं आमच्या बेड्याचं कसायला असेल तर चोक्कोड मॉल गावता म्हणून तसंच रक्तदान भारी चोक्कोड केलं असे तरी जनस कसं आहे म्हटलं तरी रकात दिलं तर आमच्या शरीरात रकात जानता म्हणजे एक भ्या त्यादोळे त्यांचं रकात किती गेलं का काढलं का तिथले मग होंता म्हणजे एक मनवरिके करूचे केलं असं त्यावर तुम्ही केलं असत नाही का चोक्कोड केलं असं आता तुम्ही अनेक विदेश पर्यटन केलं सद म्हणून मी तुमच्या अल्बम बघताना काढल्या माझे खैल देश असं गेलं सद आणि कितीसाठी गेलं सद म्हणून थोड्या सांगते का आमच्या सहकारी क्षेत्राच्या आमच्या ऍक्टिव्हिटी आमचे नवे संशोधने मिगे आम्ही सरकारास देवचे सलहे हे बघून घेऊन सरकारांचे आम्हास येडियुरप्पा मुख्यमंत्री होऊन असताले सरकारांचे आम्हास विदेश धाडले विशेष होऊन आम्ही इंग्लंड स्कॉटलंड इजिप्ट चीना मागीर थायलंड ह्या प्रदेशासनी काय की आम्ही गेलंत थंय इंग्लंड कसं म्हटल्यार कानूनबद्ध लीगलाइज्ड 1884 रॉकडेल सहकारी संस्थे प्रारंभ जाल्लेदी थंय मस्त नवे इन्व्हेन्शन आदी मागीर ते आमच्या देशाक 200 वर्ष आळ्विके केलेली ती थंय तेंटला व्यवस्था रिअलिस्टिक काय ते आहे का त्यांत आमच्या सहकारी संस्थेचो मस्त उपयोग होण्यासारखे अवकाश होते ते आम्ही इथे इम्प्लिमेंट केले हा त्याचे इजिप्ट अंतो जाऊन आम्ही इजिप्ट थोडे डेव्हलपिंग देश आहे एक थंय वो सहकारी संस्था आहे कसं केलं करतात काय ते आम्हा स्वतःचो इतिहास काय ते हा ते म्हणून अध्ययन करले आम्हाला साध्य झाले हा त्याचे चीना अंतू बरं हालीची व्यवस्था हा चीना थोडे एडवान्स्ड देश आहे थंय वो त्याच्या ಬಗ್ಗೆ अध्ययन करून मग इवन थायलंड अंत पर आमच्या सहकारी क्षेत्राच्या भारताच्या सहकारी क्षेत्रास आम्हाला थोड्या विशेष जाल्ले कोडुगे देवळे आम्हाला साध्य झाले आता प्रवासानिमित्त आम्हाला तुम्ही ह्या देशासागे गेलते त्यांतल्या टेक्नॉलॉजी गिटल्याद आम्हाला उपयोग होईल म्हणून आमच्या काहीतरी टेक्नॉलॉजी त्यांचं खुशी झालेलं आहे तशा काहीतरी असं का आमचे टेक्नॉलॉजी म्हटल्यार आमच्या कुटुंब पद्धती त्यांचं बारी खुशी त्यांचं आम्हाला इंट्रोडक्शन आहे करताले आम्ही सांगा ते फॅमिली गेलो ते किती वर्कार ते सांगा ते काही विचारतात ते त्यांचं एक कुतूहलाचे प्रश्न आहे बहुशा भारताच्या मार्गरेट थॅचर इंग्लंडाच्या प्रधानमंत्री दिल्या तिने एकदा भाषणांत म्हटलं त्यानं जगताच्या ಮೊದಲ
प्रप्रथम सुरुवेचे सहकारी संस्थे कायते म्हटल्यार भारताचे कुटुंब व्यवस्था म्हणून त्याच्यान म्हणटाले ते मस्त ते भारी लिंक गावले ते बोळलट्टी त्यांचे कुतूहल अधिक असता त्यांचं आमच्या देशाचे हेम्मेचे विषय तो एक मेगे कुटुंब पद्धतीन त्याची सहकाराचेच गुण होंचे त्यांत परस्पर सहकार गुण मूल गुणच तसे भारत आज सहकार क्षेत्रांत जगत्तंत एक थोरली व्यवस्था भारताची व्यवस्था थोरली व्यवस्था आज आता तुमच्या हिरियांच्या साधनाच्या विषयांत म्हटल्यार तुमच्या अज्जा थोरल्या अज्जा हागे विंगड विंगड क्षेत्रांत परिश्रम घटल्ले साधक म्हणून ऐकलंसा तुमच्या बाबान चलेजाव चळवळींत भागवहिसलें तनगी ह्या विषयांत थोड्या माहिती देवती का माझ्या बाबा 42ನೇ 1942 42 ಮೂವ್ಮೆಂಟ್ म्हणतात ಕ್ವಿಟ್ ಇಂಡಿಯಾ ಚಳವಳಿ म्हणतात तेव्हा ते इथं कोडळांत सेकत होते ते सहज म्हणू ते राष्ट्रप्रेमी देशप्रेमी मिगे घरा देशाच्या ಬಗ್ಗೆ राष्ट्राच्या ಬಗ್ಗೆ ಚರ್ಚೆ ಹೊಂತೊಂತಿ त्यांचो स्वभावात आता ಹೆಚ್ಚು ಹೊಂತಿ मिगे ते क्रीडा मनोभावने हल्ली ते एक फुटबॉल प्लेयर म्हणून ते फुटबॉल आणि हॉकी प्लेयर म्हणून ते सहज म्हणून इथं त्यांचं वातावरण ह्या पोलीस आणि सरकाराच्या व्यवस्था त्यांचं रोषण त्याच्या विरुद्ध त्यांनी केलंच केल्यानी तापरांत त्यांचं पोलिसांनी सोदलेनी त्याच ते मेगा अंडरग्राउंड होऊन ते गावांतून ते तापरांत इंगड सुडल्या तोणी केलस पोलिसांचं गावान असे ह्या चळवळीस पूरक होऊन केलस करले त्यांचं साध्य झालं त्यांचं तापरांत त्यांचे एज्युकेशनाचे त्यांनी डिस्कंटिन्यू करून झाला एक अवकाश जलंत होता संदर्भात तिथल्या त्यांच्यावर एक रीतीचे हॅरॅसमेंट व्यवस्थेत अध्वजा पोलीस डिपार्टमेंटाच्या भितर ಹೊಂತೆ तापरांत 1973ನೇ ಇಸ್ವಿಸರು ते ಆಡಳಿತ ಪಾರ್ಟಿचे ಹೊಂತೆ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ गावल्यापर्यंत तर 73 ಅಂತೂ ಆಡಳಿತ ಪಾರ್ಟಿचे ಕೆಲವೊಂದು ರೀತಿ ನೀತಿ रिवाज ಅಂತ त्यांना समजल्यांचून ते तटस्थ होते तापरांत गावांतला विषय त्यांना ते एक शाळा करले ते एक आरोग्य केंद्र करले ते एक रोड व्यवस्था करली त्याच्या ಬಗ್ಗೆ भारी चर्चा ह्या करीत होते सहज म्हणू 75ನೇ 74 75 ಅಂತೂ ह्या देशाच्या विरुद्ध सर्वाधिकारी प्रवृत्ती निमित्त अग्गा देशभक्तांचं जैलांचं कळतल्ली पत्रिकेसागे बॅन करतल्ली सेन्सार अंतल्ली त्या संदर्भात हेवो त्याच्या विरोध रावल्ला फलवण ಹ್ಯಾನ್ಸು ಜೈಲಂತ ಗಟ್ಲೆ ಅಂತೇನೆ ಸುಮಾರು ಒಂದೂವರೆ ವರಕ್ಕೆ 18 ಮಹಿನೆ हे ಜೈಲಂತ ಅಂತೆ फर्स्ट असं DIR केस घटले त्यांनी तो 3 महिने केस खुलासा होऊन त्यांचं मीसा आणून घटले त्यांनी मीसाकडून ते बಳ್ಳारी जैलांत गुलबर्गा जैलांत बेंगळूरू जैलांत होते बेंगळूरू जैलांत असताना ह्या भारताच्या अटल बिहारी वाजपेयी लालकृष्ण अडवाणी असल्यांच्या सहयोग त्यांचं गावला ताई ह्यांच्या व्यक्तित्व असो मिगे अजित कुमार म्हणटाले राष्ट्रीय मट्टाचे योगपटू तो ह्यांच्या रूम अंत हल्लो त्याच्यावर मी ते हेंसो एक योग शिकोवचे जाले एक अवकाश गावले हे थोडे आध्यात्मिकवादी हे ललिता सहस्रनाम मागे कंठपाठ म्हणून होते ते दोन त्यांचं कुडसवून त्यांचे आरोग्य वारले जैलांसले मानसिक होणं कुग्गोण नाही ते जैला आरोग्य भारी लागी जाले म्हणजे भारी थोडले एक्सपोजर एक नॅशनल लेवलाचे एक्सपोजर त्यांचं गावल्यांते ते त्यांचे एक 2 ಹೋರಾಟಂತ भागी होळे जल्ला त्यांचं गावाला एक 72 जल्ला एक अवकाश तर आमच्यावर परिणाम असं काय म्हणतात आम्ही आमच्या घरात सहज म्हणू राष्ट्रीयते राष्ट्रभक्त देशाचे लीडर्स त्याच्या ಬಗ್ಗೆ चर्चा होतात ते सहज म्हणून आमच्यावर त्याचा प्रभाव धाकल्यांच्यावर त्याचा प्रभाव त्याच्या तुम्ही थोरल्या जलापर्यंत त्यांच्या क्विट इंडिया प्रोग्रामांत भागवहिसले त्याचे अनुभवागे तुम्हाला सांगत होते का तुम्ही ते बैसोन ऐकूनच्या होते का आम्ही ऐकून होते मग कोणतरी त्यांचे आत्मीय दोस्ती आयल तर आता नवे कोणतरी आयल तर ते अग्गे त्यांच्या अदिल्ला चळवळी कसे गेली कोण आगे भागवहिसलेनी खई आगे लाठीचार्ज झाले भगत सिंगाच्या ಬಗ್ಗೆ जयप्रकाश नारायणाच्या ಬಗ್ಗೆ महात्मा गांधीच्या ಬಗ್ಗೆ सुभाष चंद्र बोसाच्या ಬಗ್ಗೆ तद्वाजा काँग्रेस पार्टीच्या ಬಗ್ಗೆ लाल बहादूर शास्त्रीच्या ಬಗ್ಗೆ त्यांच्या ಬಗ್ಗೆ अग्गे विवर होऊन आम्हाला सांगत होते ते ऐकूनचे म्हणल्यार भारी खुशी आहे मास ता चळवळीचे अनेक भारत कसे भारताच्या हाती स्वातंत्र्य गेले तापर्यंत भारत वापस कसे स्वातंत्र्य पडेले ते भारी रोचक एक इतिहास भारताचा बहुशा जगात खयला देश असो असले गावाना
म्हणल्यार आम्हा स्वातंत्र्याच्या ते म्हणत होते स्वातंत्र्य खाली आम्हा सत्याग्रहाने मानतर नाही गावल्ले आमच्या आध्यात्मिक शक्ती विवेकानंद अरविंदो हेनी स्फूर्ती दिल्लेनी तरनेने आगे क्रांतिकारी होऊन ಕೆಲಸ केलेनी महात्मा गांधीजींनी कागे सत्याग्रहाच्या मिती ಕೆಲಸ केले तर हे 3-4 अज्ञानीव कुठसून घेऊन आम्हा स्वातंत्र्य आम्हा ब्रिटिशांनी दिलेले नाही आम्ही घेतले म्हणून ते भारी संतोषाने भारी हेम्मेने म्हणून ते त्यास आम्ही साकष्ट आम्ही बेले दिल्ल्या बलिदान दिल्ल्या किती जणांनी जीवनाची दिल्ल्यांच्या ताला स्वातंत्र्य आम्ही त्या उरेन ते बेळसुले म्हणून त्यांचे प्रति त्यांच्या मातुकतेंत व्यक्त होत तेच तर चोक्कोड टीचर्स आणि गावळेंती दिसता बहुशः शाळेंतनी आगे चोक्कोड टीचर त्यांच्या होय त्यांचं लायक वातावरण होते मिगे घरा कसं म्हटल्यार तेंतो मस्त येन येंतोंते आमच्या अज्जा तो एक नमून डॉक्टर 52ನೇ ಇಸವಿಂತ तो मेडिकल प्रॅक्टिस म्हणून त्याच्या रशीदी हा त्याने टॅक्स बांधले मस्त येन येंतले एक्सपोजर अधिक होते ते इंटरॅक्शन होते त्या संदर्भात ह्यांच्या व्यक्तित्वाचा विकासाने ಒಳ್ಳೆ ಬಾರಿ लायक झाले म्हणजे ते उरल्यांच्या वर मस्त परिणाम प्रभाव झाले होय तुमच्या आज्याच्या औषधोपचारच्या ಬಗ್ಗೆ मी ऐकलं सा आमच्या गावात एक बाळच झालं तसं आवळी धाकली होती की तेव्हा डॉक्टरच्या ಹೊರಂಚಾಗೆ आगे नाही गावात एक बाळती करता साधले त्याने एक धाकलेस बाळती केले आणि म्हटलं पोटांत आणि एक असा काय करूच्या माझ्यानं होत नाही म्हणून कोणी काय सांगितलं की सुळल्याचे अज्जा आला त्याचं चूरड्याने देतात ओकात देतात तसं थंय आयले गे त्याने मग चूर्ण खिलांतगा मिसळून देवळं सांगितलं गे 2-3 दे म्हणून तर ते खाऊन का बाळण झालं गे तो एकदा मी टीचर झाल्यापर्यंत माझ्या एकदा बोगळे गावळंतो आणि मापेल सांगत होतो आर्य देवेरे यांना बडेदिन ओरिपायले जोकुल्यांना ओरिपायले अड्डी जोकुल्ले आरोग्य डोळलं म्हणून आता ऐकून माझी भारी खुशी झाली त्याद्वाच्या एक आयुर्वेद वोकाद किती स्ट्रॉंग होते तसं हवेला गिडमूलिके पूरा तुमच्या आग्रांतची होते गी त्याच्या पुऱ्या गुर्तुंत गी आम्हाला एकुदा तुमची काक्की ती ओकादागे तयार करतो ती एकुदा गुर्तु करून सांगत आम्ही धाकली नवरात्री पूजे संतना हे अमके म्हणून सांगत होते की त्या विषयात माझी भारी खुशी झाली तुम्ही बहुशः दक्कल सगळ्या रवळ सगळ्या होते का नाही त्याच्या थोडा होते आगे हे देंत होते आमच्या गोटे ಕೆಲಸ केलेले आळांस वर्ग होते तेव्हा त्या एक एक्सपर्ट डॉक्टर एक मीगे भारी जनांस उरेवल्लो मीगे तेव्हा त्या ಕೆಲವು जनी त्यास पॅरालिसिस ओकात देंत होते मीगे बाळंत असला तुम्ही म्हणताला ओकात देंत होते इंगड लोक होते त्यांचं एक गाडी ताकालार एक गिफ्ट दिल्ले त्यांनी पॅरालिसिस ओकात देऊन तो हुशार झाल्यासाठी गिफ्ट दिल्ले त्यांनी मीगे इंगड जे कषाय इंगड त्याल घराची खरेदी होते त्यासच एक 7-8 जण होते त्यासच एक 100 आडू पोसेस होते त्या मेडिसिनल व्हॅल्यू असाला दूध त्यासाठी त्यालेकर तेव्हा एक मस्त जनांचं आरोग्याच्या दृष्टीने आरोग्य आणि कृषी हो सांगत आहे भारी एक सपोर्ट दिलेलं एक घर मी आध्यात्मिक होणू दिननित्य पूजा आणि नंदादीप मी महिन्याच्या गणवम ह्या होऊन चाललं एक घर एक नवरात्रीचे हब्बा निकाय होऊन चाललं मी एक थोडं जॉईंट फॅमिली एक 30-35 जण सांगत हल्ल्यांच्या एक व्यवस्था ताकालाची व्यवस्था ते सगळं समाजाची एक संदेश अथवा एक मेसेज देवळे शक्ती सामर्थ्य हालत एक घर एक आता तुमच्या हिरियांच्या साधने आगे सांगितल्यात आता तुमच्या वैयक्तिक साधनास तुमच्या कुटुंबाच्या सदस्यांचे प्रोत्साहन कसे असा मी माझे एक ठरले साधन म्हणून काय नाही तर उरल्यांचं कंपेअर केलं तर आम्हास इतल्या ಕೆಲಸ करले एक देवानं बारी अवकाश दिल्लोसा ह्यासी एक मूल कारण काय ते म्हटलं आमचे फॅमिलीचे माझे आवश्यमंतरे मेगे माझे बायल माझे अण्णा माझे अत्तिगे मेगे अक्का तंगी हे आगे ह्याने आगेने सपोर्ट केलेल्या निमित्त आज आम्हाला इतला ह्यावर मी किती का सरती घर सोडून एक 10 दिवस 15 दिवस महिने घटल्यावर जावणची एक परिस्थिती होते आम्हाला तर खैलो होते एक दुकान असते तेच मॅनेज करून आम्हाला सपोर्ट करीत होते तालेकर आम्हाला आज इतले व्यवस्थित होऊन ಕೆಲಸ करले आज साध्य झाल्या ह्याचे काय ते हे असलेलो ते आमच्या आवश्यमंतऱ्यांचं आमच्या फॅमिलीस आमच्या समाजाचं संदर्भ म्हणून मी भारी संतोषाने ह्याचे पुरा क्रेडिट त्यांचे
म्हटल्यार तुमच्या जिन्सांचे हे परोपकार करूनचे एक गुण असा गावना नाही ಆಮಾಪಲ್ಲಿ ಏಕ ಅನುವಂಶೀಯತೆ ಅನ್ನೋನು ಅಸ್ತ ಅಗ್ಗೆನ್ಸು ಅಗ್ಗೆಂಪಿಲು ವಸ್ತದೆ ಚೊಕ್ಕೋಡು ಆವಶ್ಯಮಂತರಂಚ ದಾಖಲೆ ಚೊಕ್ಕೋಡುಚ್ಚು ಹೊಂತದು ಅಥವಾ ಅದ್ಯಾಗೆ ಮಾಡೋದು ಡಾಕ್ಟರ್ ದಾಖಲೆ ಡಾಕ್ಟರ್ ಹಚ್ಚು ಹೊಂತದು ಅನ್ನೋನು ಚೊಕ್ಕೋಡು ವಿಚಾರಸಲ್ಲೆ ಚೊಕ್ಕೋಡು ಆಚಾರಸಲ್ಲೆ ಅಂಜಾಗಾರ ಚೊಕ್ಕೋಡುಚ್ಚು ಹೊಂತಾಗ म्हणलं त्यांचं तिथले वातावरण तसे असतं 90% त्याच तहाजल्ला निमित्त जनरेशन टू जनरेशन ಬಹುಶಃ आमचे नाकना जनरेशन आहे आमच्या फॅमिलींत ता दिक्कर आमास ಕೆಲಸ करले आमास साध्य झाल्या म्हणजे त्यांत काय काय एक आत्मतृप्ती हा एक 10 जणांस आम्ही जीवनस त्यांचं एक दिवा उज्वल एक ಬೆಳಕು गावळतर त्यांचं एक विद्याभ्यास दिल तर त्यांचं एक जे त्यांचे अन्नास आम्ही दिल तर ते एक आत्मतृप्ती हा ते सार्थकता हा त्याचे जीवन म्हणूनचे एक तुमच्या भावचित्राच्या अल्बमांत श्रीमती निर्मला सीतारामन, श्री सुरेश कुमार, श्री सिद्धरामय्य, श्री योगी आदित्यनाथजी इत्यादी मंत्री महोदयांस भेटी केलेली दिसता. खैल्या विषयास भेटी केलेली म्हणून सांगोती का? ते ಕ್ಯಾಂಪ್ಕೊಂತ ಅಷ್ಟಲ್ಲೇ ಅಡಿಕೆ ಪೋಪಳच्या ಬಗ್ಗೆ ಕೆದ್ದೋ ವೇರಿಯೇಷನ್ ಹೊಂತುಚ್ಚಸ್ತ त्यास केंद्र सरकार इंपोर्टू एक्सपोर्टू टॅक्स त्यागे परिणाम प्रभाव ಹೊಂತುಚ್ಚಸ್ತ ನಿರ್ಮಲಾ ಸೀತಾರಾಮನ್ ಕಾಮರ್ಸ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಇಂಡಸ್ಟ್ರಿ ಅಂಡ್ ಕಾಮರ್ಸ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಹೊಣಸ್ದಲ್ಲಿ ಆಮಾಸ ಇಂಪೋರ್ಟ್ ಡ್ಯೂಟಿ ತೆದ್ವ 76 ರೂಪಾಯಿ ಅಸಲ್ಲಿ 166 ರೂಪಾಯಿ ಜಲ್ಲಿಂತಿ 166 सल्ली 251 रुपये इम्पोर्ट ड्यूटी करले म्हणून आम्ही विचार करून गेलेलो आम्ही त्याच्या गोटी तिने आम्ही विचारून त्याचे अर्थ झालो त्यास याच्यात म्हणजे रೈತಾंचं अनुकूल सा म्हणून म्हणताल तर एक वार निश्चय आम्हाला 251 रुपये इम्पोर्ट ड्यूटी तिने केल्यानंतर इम्पोर्ट टारिफ प्राइस त्याच्यात मित्र रೈತ आज पोपळास भारी रेट गावल्या 202 वर्काद्दी ह्या समयास 257 रुपये होते आज तच्चे पोपळास 530 रुपये सा 2 वर्कांनी ते एक कारण मीगे सिद्धरामय्य कर्नाटकच्या मुख्यमंत्री होणसतल्ले आमच्या फॅक्टरींसो साऊथ इंडियनची आम्ही एक्सपोर्ट करून एक्सपोर्ट अंत आम्ही भारी लाभ केलो अंत आम्ही आमच्या रೈತಾंचे गावळंते तेद्वा एक्सपोर्ट एक्सलेन्सी अवार्ड देवलेटी घेवलेटी ते सरकारने मा साधन दिलेले कॅम्कोस दिलेले ते तापरंत उत्तर प्रदेश अंत एक 4 वर्काद्दी पोपळाच्या मार्केटर्स थोड्या मा समस्या झाल्या ते एक हुंडी टॅक्स म्हणून त्या टॅक्सच्या ಬಗ್ಗೆ आम्ही योगी आदित्यनाथ गोटे गेलंत एक श्रेष्ठ जल्ला संत आमास ते पहिले बोळोंच्याची एक विशेष मी जानतल्ले तस Z+ सेक्युरिटी द्यायचं वारे आश्चर्य म्हटल्यार आम्ही भितर रेवळा जर तो महात्मा उठून रोवण आम्हाला फर्स्ट आस त्यांनी तीर्थ दिले तीर्थ आणि प्रसाद तापरंत बैसेन चा आणि बिस्केट आगे होण तुम्ही पोपळाच्या ಬಗ್ಗೆ आयल्लेने गावण पोपळा पूजेस पोपळा देवा समान पोपळांच्या मस्त जीवन असा पोपळास मी कयो ತೊಂದರೆ करीन नाही त्या टॅक्स अधिक करीन नाही म्हणून झाले मी वाग्दान दिल्ल्यान त्यानं ते तापरंत आम्ही वापस बैसारतलो तो मनुष्य उठून रोवलो ಬಹುಶಃ ಭಾರತच्या एका थोरल्या राज्याच्या एका मुख्यमंत्री म्हणून एक स्वामी जाल्लेकर होंतोदो आम्ही 4 वर्क आधी आम्हाला जल्ले भेट जल्ली आमच्या जीवनांत एक गावाले एक भारी लायक अवकाश म्हणून या संदर्भात केदो आठवरोंचे एक अवकाश मी तिने काय म्हटल्यान सागा तर ಹೆಚ್ಚಿದೋ ಚೊಲ್ಲ पोपळस कयो ತೊಂದರೆ केल्यांचून तिने आम्हाला व्यवस्था केली सा त्यासाठी आम्ही ते पिले जाऊन भेट जल्ला मी तुम्ही म्हटलं तर जनांसाठी जनांच्या उपयोगासाठी एक नियोग घेऊन मनवी घेऊन गेलेले तुमचे प्रयत्न प्रामाणिक होते तशाला प्रामाणिक प्रयत्न जय गावताचे म्हणून तुम्हाला ह्या काढले 100% आम्ही प्रयत्न केले तर इम्पॉसिबल म्हणून ते खेळलो नाही अगे पॉसिबल तर प्रयत्न हवे परिश्रम हवे सांगा त्या प्रामाणिकता हवे त्यास सुरेश कुमार हय तो आमच्या केंद्राच्या पॉवर मिनिस्टर म्हणून त्यासो आमासो बारी अविनभाव संबंध तो आमच्या फॅक्टरीस आयलो हा आमच्या 2001 इसवींत सरस्वती उद्घाटनेस आयलो तो मिगे तो सारस्वत कोऑपरेटिव्ह बँकाचो चेअरमॅन तो CA म्हणजे एक इंटरनॅशनल फिगर तो एक ते पहिले आम्ही तेद्वा बँकिंग क्षेत्राच्या ಬಗ್ಗೆ कोऑपरेटिव्ह क्षेत्राच्या ಬಗ್ಗೆ आम्ही चर्चा करीतच असता
त्यास एक अमासो त्यासो मस्त सर्ती कॅम्कोसो आयलंत एक अविनाभाव संबंध आहे. आता सरस्वती क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या विशयांत आमच्या गांवांत आगे जनांचो भारी एक चोक्कोड अभिप्राय आसा. भारी चोक्कोड जाल्लेले एक सोसायटी म्हणून ते कशें तितले सक्सेस होय सारके कशें जालें सांगू तिका. सरस्वती एक एक विनूतन जाल्ला एक व्यवस्था ती एक आमच्या देशांत सहकारी आमच्या जीवन पद्धती त्याचं वेदांत म्हणतात संगच्छध्वम संवदध्वम समवो मनांसी जानता म्हटल्यार संगताची चला संगताची पुढे चला संगताची अभिवृद्धी होया म्हणून जाल्यार 5,000 वर्षां आदी वेदांत उल्लेख आसा. तसे ह्या देशांत जीवन करीत होते ते विदेशी संस्कृती आक्रमणकारांच्या हेतुगेर ह्या देशांत आमची संस्कृती वीक होता आयली. त्याच्या परिणाम म्हणून खैल तर ತೊಂದರೆ ಅಂತಲ್ಲೇ ಕಾನೂನು ಎಂಟರ್ ಅಂತ ಗವರ್ಮೆಂಟ್ ಎಂಟರ್ ಅಂತ तसे 1904 ಇಸ್ವಿಂತ ಭಾರತಂತ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಕಾನೂನು ಜಾರಿ झाले. त्याचं फर्स्ट सोसायटी धारवाड जिल्ह्याच्या गदगिनहाळंत प्रारंभ झाली. तेव्हा फर्स्ट 1905 इस्वी 5 मे 8ನೇ तारीखस प्रारंभ झाली. त्यापर्यंत त्या 12 2018 त्या ऍक्ट अमेंडमेंट होऊन ತಂತಂತೆ. आज सुमार देशांत 8.5 ಲಕ್ಷ ಸಹಕಾರಿ ಸಂಸ್ಥೆ ದೇಶಾಂತ ಇಡೀ ದೇಶಾಂತ ಸುಮಾರು 52 ರೀತಿಯ ಸಹಕಾರಿ ಸಂಸ್ಥೆ ಇದು. ಸುಮಾರು 30 ಕೋಟಿ ಸಹಕಾರಿ ಮೆಂಬರ್ಸ್ ಅದು 30 ಕೋಟಿ ಸಹಕಾರಿ ಮೆंबर्स ಅದು. ह्या 100 वर्षाच्या अनुभवाच्या आधारावर केंद्र सरकारनं काय केलं म्हटल्यार कोऑपरेटिव्ह मुवमेंट सक्सेस होऊन म्हणून एक 4-5 कमिटी केल्या कालास कमिटी केल्या. त्या कमिटीच्या आधारावर केंद्र सरकारनं सहकारी फ्रीडम देवळे त्यांना पॉलिटिकल इंटरफियरन्स होळे कमणी त्यांना बिझनेस फ्रीडम गावसे म्हणून कर्नाटकात सगळ्या देशाचं लिबरल ऍक्ट देवळेटी 1997 कायदे म्हणून दिल्ल्यान कर्नाटकांत 59 ऍक्ट म्हणून स्टेट ऍक्ट एक कोऑपरेटिव्ह अंतू त्यांतो एक 40,000 सहकारी संस्थे आहेत. ह्या 97 कायदे 2 मल्टी स्टेट ह्याचे मिश्रण होऊन आणि मेंबर्सची अधिक जबाबदारी कर्तव्य देऊन कमिटमेंट आले एक व्यवस्था ते कायदे कर्नाटक आयलंते येऊन कर्नाटकच्या लॉ मिनिस्टर आपलंते तेव्हा आम्ही साकार भारती म्हणून संघटना आहे त्याच्या मुखांतर ती त्या कानूनु जारी हडले म्हणून कायदे जारी हडले म्हणून सन्मान्य रामा जोईस सन्मान्य LC जैन प्लॅनिंग कमिशन मेंबर आणि डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्यागे कुडसेन ಜಾರಿ ಹಡ್ಲೆಟ್ ಸರ್ಕಾರದವರು ಒತ್ತಡ ಹಡನು 2001ನೇ ಇಸವಿಂತ ಕರ್ನಾಟಕಂತ ಸೌಹಾರ್ದ ಕಾಯ್ದೆ ಜಾರಿ झाले. ಜಾರಿ ಹೊಂತಲ್ಲಿ मी साकार भारतींत जो ಕೆಲಸ करतले थंय एक साकार भारतींत एक चिंतन झाली काय ते म्हटल्यार एकटा परिपूर्ण सहकारी म्हणून सोदर तिनेच एक सहकारी संस्थे ಹುಟ್ಟುಗರ್ಲೆ ಪ್ರಾರಂಭ करले प्रमोट रोळे तिने तहा मानतर तो परिपूर्ण सहकारी होता म्हणून साकार भारतीने निर्णय केल्यानंतर आमच्या बाळावळीकार सारस्वत गौड सारस्वत संघ हा निघा थैयो कळला एक 75-80 वर करते 1929ನೇ ಇಸವಿಂದच मोंती मारंत त्यांनी एक रेझोल्यूशन केल्यानंतर आमच्या समाज एक बँक करले एज्युकेशन संस्थे करले तर आपण कालानुभागावर मस्त प्रयत्न केले नाही तर जेल नाही तर एक साकार भारताचे निर्णय एकच झाले. आमच्या समाजाचे निर्णय त्या संदर्भात कूडसोन येऊन विशेष म्हणून सुनील तेव्हा पुतूर संघाच्या सुनील बोरकर अध्यक्ष म्हणून तिने येऊन विनंती केलेल्या प्रकार आम्ही आगे कुडसोन सरस्वती क्रेडिट सौहार्द सहकारी तेव्हा फोपळास भार रेट उणे होते 30-35 रुपये. दक्षिण कन्नड जिल्ह्यात NBFC काय थोडे वीक झाला संदर्भ पैशाचे नंबत नाही तेव्हा त्या संदर्भात आम्ही सौहार्द कायदेर आमच्या जिल्ह्यात फर्स्ट ही संस्था प्रारंभ केले. सगळ्या राज्यांत 9ನೇ नंबर देस. आज तेव्हा प्रारंभ करून आम्ही 10 ಲಕ್ಷ रुपये 500 मेंबरशिप प्रारंभ केले. घराघरा जावणू अगेंपली विचारणू हे सुरू केले. आज आमची व्यवस्था कशी सा म्हटल्यार 17 ब्रांच आहेत आमची 35,000 मेंबर्स आहेत 225 ಕೋಟಿ रुपये डेपॉझिट हा 170 ಕೋಟಿ रुपये आम्ही ॲडव्हान्स केले हा. सुमार 100 जणांच्या अधिक एम्प्लॉईज आहेत 100 जणांचे. ताच आमच्या ई स्टॅम्पिंग व्यवस्था म्हणल्या कर्नाटकांत सगळ्या देशांतच फर्स्ट टाइम ई स्टॅम्पिंग व्यवस्था आम्ही सरस्वतींत सरकार करण्या बोळून हाडल्या मास साध्य झाले हा.
ನಿರಂತರ ಓಣ್ ಕಳಲ 20 ವರ್ಷ ಲಾಭರ್ಸ ಮೈಸೂರು ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ इकॉनॉमिक्स डिपार्टमेंट ने 4 वर्क आधी हे स्टडी करून 3000 सोसायटीचे ಒಟ್ಟು स्टडी करून त्यान 300 सिलेक्ट करून त्यांत 2 सोसायटी बेस्ट सोसायटी म्हणून आम्हाला एक हे प्रमोशन दिले त्यांनी ॲडमिनिस्ट्रेशन आणि डेव्हलपमेंट ट्रान्सपरन्सी च्या ಬಗ್ಗೆ त्यांचे अध्ययन चालले एक आमच्या पुत्तूरच्या सरस्वती सौहार्द मी एक शिरसीचे एक मार्केटिंग सोसायटीज दिले त्यांनी त्या एक आमचे एक विनूतन एक आमास अनुभव आमास एक सक्सेस स्टोरी आम्ही कष्ट आयल तर आम्ही प्रामाणिक होऊन ಕೆಲಸ केलं तर त्यांत मस्त जनांस बेनिफिट करले 7 दिसा म्हणून एक एक उदाहरण आहे त्याच्यान मेत्तीच्या आमास आणि एक सौहार्द सोसायटी अग्गे कुडसोन एक स्टेट फेडरेशन म्हणून होता सगळा देशांत ह्या युनिक स्टॅट्युटरी इलेक्टेड बॉडी आमास क्वासी ज्युडिशियल पॉवर्स आहा त्यांत मेगे आमास ऑडिट करले साध्य हा लिक्विडेशन करले साध्य इंगड त्यांचं ट्रेनिंग देवले हा एक इनोव्हेशन करले पूरा अवकाश हा त्यांतो एक डायरेक्टर होऊनचे एक अवकाश माझे गावळंत त्यापर्यंत उपाध्यक्ष जेलंत त्यापर्यंत अध्यक्ष जेलंत त्यांतो सगळं राज्य मट्टार भारी बदलावणे कोऑपरेटिव्ह मुवमेंट अंत एक नवे हॅच हाडले आमास साध्य झाले हा ते आमास किती सौर म्हटल्यार उरल्ले 59 ॲक्टाचे आदिल्ले निकागे आमास म्हणून होते ते आगे आत्ताचे गाडी इनोवा गाडी निकागे आम्ही आगे अंबॅसेडर गाडी म्हणून होते तालक तिथले लायकर आज आज 5,000 सौहार्द सहकार राज्यांत त्यांत सुमार एक 500-600 सौहार्द सहकारी उद्घाटने करून एक माझे अवकाश माझे देवान दिल्लं त्यांचं 5,000 म्हटल्यार एका सोसायटीन 10 जैन म्हटल्यार सुमार 50,000 जनांसाठी उद्योग त्यांच्या व्यवस्था आयलेंती त्यांतो भारी थोरले इनोव्हेटिव्ह आम्ही केले हा ते ಬಹುಶಃ आमासागे एक जीवनांत भारी एक सार्थक क्षण त्यागे आमच्यार मेत्तू किती काय उपकार झालो म्हणून एक आमास दिसता ताला एक आज सरस्वती आनीक वाडवले आम्ही पुत्तूरांत एक पावड घेतला सुमार 6 कोटी रुपये आणि 1 वर्कांनी 2 वर्कांनी लायक अद्भुत जाल्ले एक केंद्र कचेरी आम्ही करले आसा सांगा ते एक चॅरिटेबल ट्रस्ट केल्या ता कायद्यांत मातसा चॅरिटेबल ट्रस्ट करूची म्हणून प्रति वराक आम्ही एक 15 लक्ष रुपये प्रॉफिट त्यास करून पापजेन्स स्किल डेव्हलपमेंट आरोग्यस संबंधपಟ್ಟल्ले आणि शिकोळे समस्या हल्लेन्स अनारोग्य हल्लेन्स तालेन्स आम्ही सहकारದಂತ ಈಗ ಇಂಗಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮ सामाजिक होणू स्वच्छता कार्यक्रम होंदे पाण्याचे होंदे व्यवस्था होंदे आहले पुरा कार्यक्रम असो आम्ही साकार करले साध्य हा एक युनिक व्यवस्था चॅरिटेबल ट्रस्ट त्याचं इंगड जनांनी आता वापस डोनेशन देवळे सुरू केल्यांच्या ते एक सरस्वती सौहार्द सोसायटी निमित्त आमची एक सामाजिक बद्धते आम्ही दाखवले आम्हाला साध्य झाल्या ते ಬಹುಶಃ ते आमच्या आम्हास ता क्षेत्रांत ಕೆಲಸ करले देवान दिल्ले भगवंतान दिल्ले एक भारी चोखूड अवकाश ते आम्ही सदुपयोग केला हा म्हणून झाले एक नेಮ್ಮದಿ आमास असा आमास भारी खुशी झाली ऐकून अत्यल्प कालार भारी प्रवर्धमानस येऊन थोरले एक साधने केलेले सरस्वती सहकारी तरी आत्ता म्हटलं तुम्ही त्यांत 9ನೇ स्थान गावलं सा राष्ट्रमट्टार म्हणून नाही राज्यांत रजिस्ट्रेशन होतले 9ನೇ नंबर जिल्ह्यांत फर्स्ट नंबर तसे रजिस्ट्रेशन साधन भारी संतोष आला त्यांतू समाज सेवेसाठी तुम्ही सरस्वती चॅरिटेबल ट्रस्ट करून तिथले त्यांत उरलेले पैसे समाजासाठी उपयोग करून ते भारी एक चोखोड केलंस आणि ते हेगे ऐकून ऐकले श्रोतृग तेवू तसल्याचे काहीतरी ट्रस्टाने केलं तर ऐकून तेवून दिसता तुम्ही सांगितलं तरी तुमच्या हे सेवा साधन ह्या विषयांत तुम्हाला तृप्ती संतोष आहे असा म्हटलं तरी खैले रीती तर कशा खुशी होता त्यांत काय ते खैल रीती हे अनुभव होता म्हणून एक ತುಂಬ सांगते आम्हास एक मनुष्य जाल्यापर्यंत क्रियाशील हो केवळ तिने त्याच्या बायल कुटुंब संसार म्हणले त्याचे लिमिट झाले याचे तर थोरला क्षेत्र रे अग्गे सगळा जगतचे युनिवर्सचे आमचे म्हणून ग्रहिस्तले आम्हाला एक्सपोजर अधिक गावता तर दोले असले नवे नवे आम्हाला ಕೆಲಸ करले आम्हाला साध्य होता
मी पुण्याच्या सोसायटींत अदी प्रारंभ माझे जाल्ले थंय अध्यक्ष होऊन आसताले ऑलराऊंड डेव्हलपमेंट आमी करले साध्य जालें मातसो कितें सौर म्हटल्यार आमच्या जीवन पद्दती सुद्दां किती गोटे म्हटल्यार एका कस्टमर आसा आमी अग्ग रितीचे रीण दिल्लें थंय तेच तेद्वा 22 वर्कांदी सैकल काडली टेप रेकॉर्डर्स टीव्हीस कृषीस अग्ग रीती दिल्लें ते देवून एक दीस ताचे यजमान फक्काने हार्ट फेल होऊन मेला त्यांचं पुरो शॉक घरच्यांच मेल्लेल्या हेरा दिसाची त्याच्या निवण आयलो माझ्या अक्कान धाडल्यांचा रीण किती सांगून विचारले म्हणून त्यांचं शॉक त्यांचं तेच मी म्हटले त्याचा काही समस्या नाही तुम्ही त्याच्या अग्गे अमापिल असा अग्ग माहिती अमापिल तुम्ही त्याच्या कार्यक्रम आगे होणं तापर्यंत आयल तर होईद म्हणून तापर्यंत वापस हेरा दिसा पूत आयला त्याच्या मेलेल्याच्या पूत आयला तिने म्हणल्यानं आम्ही कार्यक्रम आगे करले तर या रीण व्हॅलांचून केलं तर त्यास स्वर्ग गावन नाही म्हणून माझ्या हाऊस म्हणता म्हटल्यार तितले आम्ही सामाजिक होणं आध्यात्मिक होणं आमच्या जिवनांत नरनाडींत आम्ही समाजास काहीतरी देवळे समाजाच्या रीणांत आम्ही पुढल नवा म्हणून एक सामान्य हल्लीच्या एक सहकारी स्व ते आम्हाला स्फूर्ती गावले तसले मस्त उदाहरण आहेत कयो नत्तल्यांस आम्ही रीण देवणू तिने केलास करून तिने आमच्या समरचितेच्या धाकल्यांस लायक इंजिनियरिंग होणं गा डिग्री होणं गा ह्या करूनचे झाल्या व्यवस्था बघताले पारी आम्हाला खुशी होता झाली त्याच्या मास प्रेरणे आम्हाला एक आमच्या निमित्त एक 4 जण खुशी राहत म्हटल्यार त्याच्या मास प्रेरणे त्या संस्थे आत्ता बारी अभिवृद्धी राहा मागे बारी लायक एक मॉडेल ते मास मस्त असं नवे इनोव्हेशन करले मास साध्य झाले हा ते दोन मंत्री बरं त्याच्या बग्गे भारी आम्हाला अपेक्स बँक अवॉर्ड त्या आम्हाला दिल्ले त्यांनी त्या संदर्भात पॅक्स म्हटल्यार प्रायमरी एग्रीकल्चरल कोऑपरेटिव्ह सोसायटी ते भारताच्या अभिवृद्धीच्या पॉवर हाऊस असं अग्ग हळ्ळी असतात ते अग्ग भारताच्या सुमार 96,000 प्राथमिक सहकारी संघ आहेत ಭಾರತ ಏಕಾಲಸ್ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಪೂರ್ವರ ಕಸೆ ಹೊಂತೆ ಅಂಟ್ಲಾರ ಅಮಸಾಗೆ म्हणूनते ಹೊಟ್ಟೆಗೆ ಇಲ್ಲದ ದೇಶ ಬಟ್ಟೆಗೆ ಇಲ್ಲದ ದೇಶ म्हणून ಅಮಸ್ ಇಂಗ್ಲೆಂಡच्या ವಿನ್ಸ್ಟನ್ ಚರ್ಚಿಲ್ ಅನ್ನು म्हणूनताಗಿ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಹೋರಾಟ ಹೋಂच्या ಕಾಲಾರ 1942 ಇಸ್ವಿಯಿಂದ ಭಾರತ ಕಸಾಯಸ म्हटल्यार ಹಾವಾಡಿಗರ ದೇಶ ಭಿಕ್ಷುಕರ ದೇಶ ಬಡವರ ದೇಶ ಪುಂಡ ಪೋಕರಿಗಳ ದೇಶ म्हणून तर स्वातंत्र्य नंतर सरकार सहकारी आणि अग्गेने लिटरेसी अधिक जाले एज्युकेशन अधिक जाले ग्रीन रेव्होल्यूशन जाले व्हाईट रेव्होल्यूशन जाले तर त्यास पूर्ण कारण हे सहकारी संघ प्राथमिक सहकारी संघ आणि सहकारी व्यवस्था 8 लक्ष एक देशाचे सरकार याच्या निमित्त आज आम्ही कसं आहे म्हटल्यार जगात अंतचे आमच्या अग्रश्रेणी आसा आम्ही आहार उत्पादनांत आम्ही प्रारंभाच्या 5 देशांत आमचे भारत एक दुधाच्या उत्पादन दूध एका कालास भारताचे दूध म्हटल्यार ते इंग्लंडाच्या गटाराचे पाणी म्हणून इंग्लिश आहे म्हणून ते तर आता भारताचे उत्पादने आणि क्वालिटींत सगळा जगात अंतची भारत ಮೊದಲನೇ ಸ್ಥಾನ ಅನ್ಸ त्याच या प्राथमिक सहकारी संघ आणि हालू सोसायटी हे प्रमुख जल्ले कारण ते प्राथमिक सहकारी संघ ते प्रोफेशनल ऑडिट होता CA ऑडिट करतात 5 वर्षास एकदा चुनावणे होता त्याचे बॅलन्स शीट आम्ही जनांस मेंबरांस देता ट्रान्सपरन्सी असता मेगे थंय अग्गेंचो समानते हदी समानते किती शेअर असल्यारो एकटाच एकच वोट मेगे लाभांश ಅಂತ काय म्हटल्यार अग्गेन समान होणं पर्सेंटेज प्रकार लाभांश देता अध्यक्षाला अधिक अथवा रिझर्वेशन लाभांश नाही पाल ते काय झाले म्हटल्यार त्याच्या निमित्त सगळा देशाचे इकॉनॉमी स्ट्रॉंग झाले सगळा देशाचे डेमोक्रेसी स्ट्रॉंग झाले सगळा जगात अंतचे आम्ही अत्यंत बल्याड जाल्ले एक डेमोक्रेसी म्हणून जाल्यार आवडास गावळे तर ह्या प्राथमिक सहकारी संघ मस्त थंय मेगे SC ST ఉంది BC ఉంది ಬಾಯ ఉంది अग्गे समान होणं ते संघाचे जनरल बॉडी करतात अग्गे संघाच्या पैशान जेवतात आणि पुढच्या वर्गा काय त्या निर्णय करतात आणि त्यांच्या अभिवृद्धी तेच करून घेऊनचे झालं एक व्यवस्था अग्ग देश सगळा भारत अंत असा त्याच्या निमित्त आज भारत या स्थिती सेवले कारण तहालंत एकांत आम्हाला अवकाश गावतले आमच्या व्यक्तित्व बदलावणे झाले हे नव्या नव्या आयडियास आम्ही करले साध्य झाले त्याच्या निमित्त आज
आमास ಸಮಾಜನ ಸರಕಾರ ಮತ್ತು ಗುರುತಿಸಲಂಸ 2020ನೇ ಇಸವಿಂತ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರನ ನಮ್ಮ ಸಹಕಾರ ರತ್ನ ಪ್ರಶಸ್ತಿ ಬರ ದೇವಣು ಸನ್ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಯಡಿಯೂರಪ್ಪರ ತೆನಿಚಿ ದೇವಣು ಆಮಾಸ್ ಆಶೀರ್ವಾದ केल्यांश अनेको असा क्षेत्रांनी ಕೆಲಸ करूंचे एक अवकाश आमास दिल्ल्यांश आमास भारी खुशी होता हार्ट टचिंग एक्सपिरियन्स म्हणतं तुम्ही दिलेलं उदाहरण बघताना आमच्या हल्लीचे जनचे तसेच खैल कपाट नाही निष्कपटी प्रामाणिक त्यांचं निजवण तरी रीन संदेल्यावर तर कसा कार्यक्रम करूनचे त्याचे आत्मतृप्ती गावात गा थई आम्हाला पीडा देईत गा त्यांच्या आत म्हणूनचे तर पेंटेंच्या मस्त सो कॉल्ड एज्युकेटेड आता तो गेलो आता कोणा बिली विचारता रीन काय होतं करून दे म्हणून म्हणूनच्या ह्या संदर्भात तसेले एक मनुष्यांचे तुमचे बहुशा मस्त जन त्यांत व्यवहार करतील पण तसेलेच असतील बहुशा नाही का प्रामाणिक होय आम्ही एज्युकेट करीसे म्हणजे आमच्या मेंबरांचं आम्ही कसे एज्युकेट करता आम्ही कसे असला आम्हास बघून ते थ्याचे असतात आम्ही प्रामाणिक गा आम्ही इन टाइम रीण बनता गा आम्हाला एक कमिटमेंट आहा गा आम्ही आमच्या मेंबर असं त्याच्या समस्या काय त्यावरून आम्ही आलोचना करता गा त्यास आम्ही कानूनाच्या चौकटीला भितर त्या साकार करता गा ते स्वाभाविक कोण ते आहाला कमिटमेंट असेल तर मी ते अत्यंत गौरवाचे स्थान देतात ते मी सुरेश प्रभू तिने एकदा बोलताले म्हटलं त्याने हे सहकारी संघ कसं आहे म्हटल्यार हे भारताच्या आधुनिक देव मंदिर म्हणून आधुनिक देव मंदिर म्हणून तिनेच म्हणताले त्याला कर आता थोरल्या प्रमाणावर याची शक्ती चढता आहे याची तर त्या संदर्भात तुम्हाला काही बिट्टर एक्सपिरियन्स काही अनुभव काही झाला नाही सर काही अनुभव झाल्या त्या स्वाभाविक एकट्यानं ಕೆಲಸ करता म्हणताले आता एक नवा विचार ಎಂತ म्हणताले त्यास प्रारंभार विरोध ಎಂತ तापर्यंत त्याच्या ಬಗ್ಗೆ ಅಸಡ್ಡೆ करतद तापर्यंत त्यास काय तरी सोलपेला म्हणून बघतद तो गेलपल तर मी अग्गे त्याच्या सांगते असतं त्याला अनुभव मस्त असता ते सामाजिक जल्ले एक व्यवस्था त्या व्यवस्थेंत बरं आम्हाला आज देवानं सोडलेलं नाही सर देवानं समाजानं आमच्या सदस्यांनी आमच्यावर नंबिका विश्वास त्याच्यानं ते आगे अग्निपरीक्षा म्हणून ठेवली तर अग्निपरीक्षेत समाजानाच्या पास केल्यांचा तर तुला मस्त अनेको नवे काहीतरी करले म्हणून एक स्फूर्ती यांचा त्यानंतर विराम करूनचे प्रश्नाचे नाही जाणते त्याला कर त्या प्रकृतीन तो असता प्रकृतीन तो ಕೆಲವಸಾರಿ ती पाऊस येणे प्रकृती गुडगु अधिक पाऊस ಮಿಂಚು ಹಾಗೆ ಅಂತ ಹೆಚ್ಚು ಹಾಲ ವ್ಯವಸ್ಥಂತೂ ಕಿತ್ತಿಗಾಜನ आमच्यावर बॉम्ब गळतले असतात आमच्यावर नेगेटिव्ह गळतले हेದು काहीतरी इंगड बोलतले हेದು तर ते अग्गे मीरनु आम्हाला ಕೆಲಸ करूनचे झाले एक भारी ठरलं एक अवकाश होय असलं सहाय करताना आम्हाला ते एक पॉझिटिव्ह एनर्जी आमच्या शरीरातून ಎಂತ आता साधना क्षेत्रात तुमचे पुढेचे योजना काय असा समाजाच्या अभिवृद्धीसाठी काहीतरी करलोय म्हणूनचे थोरले थोरले सपनाने तुम्हा पिला असत गा म्हटलं तर थोरल्या मनुष्यांचं थोरली थोरली सपना असतात गी तसे तुम्हा पिलो काहीतरी थोरली सपना असतात गा असत गा स्वाभाविक कोण आम्हास आमचे हिरियांचे एक आशीर्वाद काय ते म्हटल्यार आम्ही किती का पुढे जाऊन असत तर एकदा फटलोनी बघूया म्हणतात फटलोनी कोण असत म्हणून थाल्यास पुढे वरून जाऊनचे एक मात्र झालं जबाबदारी आम्हाला ते आमच्या जीवनाच्या कोण्या उशिरूच नका असता मस्त आहे आम्हाला आज सामान्य म्हणून आमचे मोंतीमार देवस्थान दुर्गा परमेश्वरी देवस्थानांत ते एक सेवक कोण ಕೆಲಸ करून झाले एक अवकाश दिल्ल्यांच्या त्या 1200 वर्षाचे त्याचे एक इतिहास आहे त्याचं आमच्या ऊरू आदिलशाही आणि पोर्तुगीजांच्या दबाळिके त्यांच्या युद्ध त्याच्यानिमित्त आम्हास हवणी एवढे आम्हाला साधी झाले आम्ही खाली पॉट आणि हात घेऊन आयलो तर आज हेंटला जनानी हेंटली मत्ती हेंटली गाळी पाणी पुरा हारे आम्हाला स्वीकार केल्यांचा स्वीकार करून आम्हाला देवस्थान बांधवले अद्भुत झाले एक देवस्थानाचा देवस्थानाच्या जबाबदारी घेतले त्या देवस्थान एक देवस्थान अभिवृद्धी करून एक भाग तर ಎರಡನೇ भाग देवस्थान केंद्रित समाजದ अभिवृद्धी ಹೊಂಚದಲ್ಲ एक ಬಾರಿ ಪ್ರಮುಖ ಜಲ್ಲ ಪಾರ್ಟ್ किती जनांचा आता एक्सपोजर नाही किती जनांचा तिळवळीक नाही किती नॉलेज नाही मागे ಎರಡನೇ ते देवळे देवस्थान केंद्रित आम्ही देवळे म्हणून एक कनसु हा ಎರಡನೇ आमच्या सनातन मौल्य भारताच्या हिंदू देशाच्या आणि सनातन वेदಗಳಂತಹ सनातन मौल्य आहेत पुनर्जीवन देवळे म्हणून म्हणजे अगेन्स्ट होते पावसे करले म्हणून
आमचे संस्कृती कायदे, आमचे कले कायते, आमचे नाट्य कायते अथवा वेद कायते हे सामान्य जनांसवर कळोसे म्हणून एक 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 कनसु हा ते ಬಹುಶಃ पुढच्या दिनाने अद्दी चलत उंटे मोंती वारान चलत उंटदी तर अद्दी आर्थिकवण बारी कष्ट उंटदी तर ಅತ್ತ ಹಂತ ಹಂತವಣ ತೆಗೆ ಓರಾಯ್ಲೆ ಅದ್ಯ ಅಧ್ಯಾಪಕರ ಸಂಘ ಜಲ್ಲಲಚ್ಚು ತಚ್ಚ ಕಾರಣನಿ 1929 इस्वींत त्यांनी एक बँक करले एक विद्याभ्यासाचे एक शाळा करले आणि तद्दू आलोचना केल्याची आमच्या हिरियाने त्याला आम्ही आता खैवो नाही आमचे सಣ್ಣ आमचे ಕೆಲಸ तर आम्ही अग्गेने ಒಟ್ಟುಗೂಡಿಸಲ್ तर आम्ही संघटित होणं जेल तर ಸಮಾನ ಮನಸ್ಕ म्हणजे ವಿವೇಕಾನಂದನ म्हटल्यान सानिगा 100 ಜನ ಒಕ್ಕಿನ ಸ್ನಾಯುಗಳುಳ್ಳ ಯುವಕರನ್ನು ಕೊಡಿ दिल्ले तर मी देशाचं स्वातंत्र्य हडता देश रामराज्य करले साध्य ಅಂತ म्हणून आम्ही एक 100 जण ಒಟ್ಟುಗೂಡಿಸಲ್ तर तच्चे दृष्टीने आम्ही पुढे गेल तर अधिक नाही 5 वर्ष 10 वर्षा भितर भारी धरले बदलावणे करले साध्य आत्ताच्या टेक्नॉलॉजी आत्ताचे इन्फ्रास्ट्रक्चर आत्ताचे एज्युकेशन लेवल मीगे अग्गेन्सू आता बडतನ ಲೆವೆಲ್ ಓರ್ ಆಯ್ಲೆ ಇದು ಅಮ್ಮ ಹವೆಲ್ಲ ಆಯ್ತೆ ಆಮೆ ಅಗ್ಗೇನಿ ಏಕ್ ಒಳೆ ಸಂಘಟನೆ ಒಳೆ ಅಮ್ಮ ಅಬ್ದಿಲ್ಲ ವ್ಯಾಲ್ಯೂ ಬೇಸ್ಡ್ ಸಂಸ್ಕಾರ ಅಮಸ್ ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಅಮಸ್ ಸಮೃದ್ಧಿ ಒಳೆ ಸಾಧ್ಯ ಅಮಸ್ ಮಾಂತರ್ನೆ ಇಂಗಡ್ ಸಮಾಜ ಬರೆ ಸಂಗತೆ ಒಳೆ ಸಾಧ್ಯ सरस्वती ಅಂತ आम्ही सुमार आमचे 60% असल्यार 40% इंगड कम्युनिटी जेन्स दिल्ले अग्गेन्स दिल्ले आम्ही त्यांनी भेदभाव केला नाही कोणास पापाचे आहेत का कोणास मेरिट हा का ताल्यान्स पुरा दिल्ले त्याच्या त्याव एक मास वाडोले एक अवकाश दिले ताले देवस्थान केंद्रित होऊन सामाजिक बदलावणेस भारी थोरले एक अवकाश आमास असा तो अग्गेने कुर्सोण घेऊन करून ज्यावळे त्यास एक प्रारंभिक होऊन कळला जुलैंत आम्ही पुरोहिತರ समावेश केलांते पुरोहित कसे म्हणल्यार ते माते सारखे आमचो ब्रह्म सारखे देवसो आमचे मध्यंते असोंचे नित्य त्यांचे प्रवचन प्रार्थने हे केद्दो साकार होता त्यांनी संघटित होऊन केलेलं तेद्दो आता आमच्या समाजात मस्त जेन भारी थोरले लेटर ओर गेलेले हे उदाहरणेस आर्टिस्ट होऊन विलास नायका आर्टिस्ट होऊन तो जागतिक ವೇದಿಕೆಯರ್ ಮುಂಚೆತದ ಎರಡನೇದು ಡಾಕ್ಟರ್ ವಿದ್ಯಾಧರ್ ಸ ಬೆಂಗಳೂರು ಅಂತ ತವದಾಯ್ತು ಭಾರಿ ಹೊರಲ ಡಾಕ್ಟರ್ ಉಂಟು ತಾಲೆ ಮಸ್ತ್ ಜನ ಅದ ಆಮचे ಅಂತ सरस्वती कामत सर इंगड आता कारकाळ ಅಂತ एकट्यान वागळे त्यांनी एक हॉस्टेल चिकलांचे शेडो दाखलांचे सिकेंजे हॉस्टेल गेलांचे उडुपीन ते एका डॉक्टरांचे त्याने एक अंगविकलांचे एक आश्रम चिकलांचा ते ग्रेट केलंस हे एकूट्याने केलेलं आहे आम्ही अग्गे गुडसाल तर भयंकर धरले करले साध्य ते प्लस होऊनचे नाही ते मल्टिप्लाय होऊनचे झालं एक अवकाश असा काय म्हटल्यार आमच्या समोरचे हा देश बडावर देश आला ता इंगड देशाचा ऋण जायला आम्ही पावला आम्हास काय साध्य नाही त्या देशाची आम्ही धाकली त्या संस्कृतीची धाकली त्या आम्ही ह्या देशाचे वारिसदार आम्हास आता आरोग्यचा आमचे फटलोणी सल्ले पोटसे होते आमचे त्यांस विद्याभ्यास गावला त्यांचं अग्ग रीतीचे नॉलेज हा त्यांचं हवे ಎಲ್ಲ काय ते आम्ही ಒಟ್ಟು ಒಳ್ಳೆ ಸಂಘಟನೆ ಸಂಸ್ಕಾರ हे दोन गावळ तर समृद्धी आमच्या गोटे धवते ಅಂತ आम्हाला येऊन अप्पूग करता ते माझे जीवंत उदाहरण आहे एक तुम्ही सांगितले आधी आमचे शिक्षित असले अग्ग्यांसू शिक्षण गावासन प्रयत्न करतो तेगी आणि थंय ती शाळे केल्यात तेगे देवळाच्या हंत चावडेरगा पेडेरगा करतो तेगे कोणाच्या घरा करतो तेगे मोंती मारत एक शाळे होंतेगी लोटलीगारांच्या घरा काय करतो तेगी त्यापर्यंत त्याची शाळे आता आमच्या मंचीच्या शिवण मास्टर घरला घेऊन तेगे पद्मनाभ काकन सांट्याला हटसा त्यापर्यंत ह्याच्या स्वागेचे गाय घेऊन तेगी मग ते पडले की त्यापर्यंत सुमार समयापर्यंत कोण ते रिपेर केलं ना मग नुजबेलच्या इंगड शाळे बांधल्या म्हटलं तर त्यादोच आमच्या जनांचं धाकल्यांचं शिक्षण देवळा म्हणायचे एक आशा होती प्रयत्न त्यांच्या किती साध्य सगळं तिथल्या केल्यांचा म्हटल्यार अद्दी आमची संस्कृती भारी उच्च संस्कृती भारताची जगात ताच्या एक 48 संस्कृती होते म्हणतात त्यानंतर आत्ता होऊनचे एक 3-4 मानतर भारताच्या तिथले पॉवरफुल आहेत आमच्या ह्यांत काय म्हणून तर अद्दी मी लकळासतल्ले म्हणून ते घरा आयल्ल्यास ताणीस देवळे म्हणून कोण कोणतं नाही मस आयल ताणीस देवळे पाणी देवळे दिले तापरांतले बुक लागतले अन्न देवळे म्हणून तिने विचारल्यार काहीतरी साकार करला म्हणून म्हटल्यार जीवनाची ध्येय म्हणते ह्या देशान काय म्हटल्यार
अन्नास कोण पैसे घेंत नाही तिद्वा ಅದು ಧರ್ಮच्या आधारावर ಆಯಲ್ಲರು ವಾಂಟಿದ ಜೀವಂಚೆ ಅನ್ನ ವಂಟಲ್ಲ ದೇವ ಸಮಾನ ಅನ್ನ ಬ್ರಹ್ಮ म्हणून ಎರಡನೇ ವಜಲ್ಲ ಕಾಯ್ತದಲ್ಲಿ ಅಕ್ಷರವಾದಿ ಉಚಿತ ಹೋಣಕ್ಕೆ ಸಿಕ್ಕುತ್ತದೆ ಗೊಂದಸಲ್ಲೇ ಗೊಂದನತ್ತಲ್ಲ ಸಿಕ್ಕುತ್ತದೆ ಗುರುಕುಲ ಸಿಸ್ಟಮ್ ಸಿಕ್ಕುತ್ತದೆ ತಾಪ ಮೂರನೇ ವಜಲ್ಲ ಕಾಯ್ತೆ अन्न जले पोट भरले अक्षर जले तापरंत त्यास काहीतरी अनारोग्य जल तर औषध उचित होऊन देंतुंती तापरंत काय ते तापरंत मिगे काय जल्ले हे तीनों गावाला पेट्टास मनुष्य स्वभावसा काय ते मी जोर म्हणून जे स्वभावसा त्यास अनुशासन म्हणून हे चारो भारताच्या संस्कृतीच्या मूल बेर अग्ग हल्ली अंत इलिटरेट एक ಅಜ್ಜ ಅಜ್ಜಿವರು त्याच्या ಬಗ್ಗೆ ಕಮಿಟ್ಮೆಂಟ್ ಅಂತ ಕಮಿಟ್ಮೆಂಟ್ ಅಂತ ಎಲ್ಲ ಬೆಟ್ಟ ಸಣ್ಣ ಪಾಣಿಗ ಗೋಡಗ ठेवूनचे ते पहिले तो केन्सो आयला काय ते विचारितच नाही तसाला संस्कृतीचे दाखले आम्ही बदलावणे झाला काय म्हटल्यार 2000 वर्ष अधिकुणे ब्रिटिश पोर्चुगीस मोगल ते पुरा येऊन आमचे व्यवस्था आम्ही विसरलो इटलाचे तर आता वापस ते रिजनरेट होता त्या लेकर भारी थोरला एक आमच्या जबाबदारी अधिक झाली आता भालावळीकर सारस्वत ब्राह्मण समाजास आणि त्या ಮೂಲಕ सगळ्या हिंदू समाजाच्या अभिवृद्धीस तुमचा संदेश काय आहे आमचे अमास्य केवळ कसे म्हटल्यार सर्वे जना सुखिनो भवंत म्हणून जगातांचला अग्गे सुखमय होऊन जीवन करूसी म्हणजे प्रत्येक जीवीसवर त्याच्याची एक जबाबदारी असते कर्तव्य असतं त्या कर्तव्य करले आम्ही अवकाश देवळो म्हणून एक संस्कृती आमचे एक तालेकर आम्ही भारत म्हटल्यार भारतात दक्कळ झाल्या सांस्कृतिक भारत भारी थोरले भारत आता अग्गे भारताच्या ಬಗ್ಗೆ भूगोळ झाले अमासो एक मी शाळेत जाणत असताले माझ्या क्लासांत एक 40 जण होते त्या 40 जणांत 30 जणांचं दुपारचे जेवणच नाही ते आणि अग्गे पिलो असले दोन प्यार ड्रेस एक पेन घेवळे तरी बारी कष्ट होता एक बुक घेवळे कष्ट होता उदेश एक बस संचारी एक बस मांतर मी 10 जणांत 5 जण बुत्ती अडितोंते मी एक 5 जण घरा जाऊन जेवण ಎಂತಂತೆ म्हणजे तहला कठीण काल दो आता मी परवांची एका सरस्वतीचे एका चेडवास एक इंटरव्यू गेले आता एक काल कसा येणं तुला किती प्यार ड्रेस म्हणून विचारले 15 प्यार सांगले अंदने आता चप्पल किती सांगले 3 प्यार चप्पल सांगून मोबाईल किती सांगून विचारले 2 सांगले म्हटलं आता सुभिक्षेचे काल हेच कळला 75 वर्षांनी अग्ग्यांच्या हा देशाच्या रैतांनी या देशाच्या विज्ञानांनी हा देशाच्या सरकारांनी पंचवार्षिक योजनांनी भारत अभिवृद्धी झाले तर आम्ही आमचे समाज आणि आमचे हे देश ह्या देशाचं आम्ही आमच्याच एक थोरले कोडुगे देवले आमचे धाकळी कसे यावी आमची धाकळी नोबल पारितोषिक भारत रत्नास हात गळले तयार होऊन ता लेवलर ते जाऊनशी जगतच्या वेदिकेर आम्ही देवले तुम्ही मेडिकल लेवलवर जा मेडिकल लेवल थंय अद्भुत जल साधने करले इंजिनियरिंग लेवलवर जा विश्वेश्वरय्य मेरूंचे झाले साधन आम्ही करले आध्यात्मिक क्षेत्राच्या विवेकानंद मेरूंचे झाले साधने करले म्हणजे आवडे तसले वातावरण क्रिएट करूनचे आमच्याकडे जबाबदारी आताच्या जनांगास ता ರೀತಿಯಲ್ಲಿ आम्ही पुढे होरून जावळे आम्ही त्याचे हवे ಎರಡನೇ त्यांसो ता एक हेवरू जावळे त्यांत आमच्या समाज काय ते म्हणलं अग्रश्रेणी होणं हवे आम्ही लीडर होणं हवं काय म्हटलं आम्ही सरस्वतीचे दाखले आम्ही जबाबदारी आमची जबाबदारी काय ती सगळं जगत मानव कुलाच्या अभिवृद्धीसाठी जे आमच्या झाले जबाबदारी त्यास आमच्या कुडगे भारी तरलो कुडगे त्यास एक भगवंताने अवकाश दिला तो अवकाश आम्ही उपयोग करून घेवले त्याचे आमचे कर्तव्य भारी लाईक करणं बोललेದು सतीशचंद्रनो आमच्या श्रोतृवर्गांस तुमच्या साधने नव्या प्रेरणा देऊन दे आमच्या भालावळकर सारस्वत समाज अनेकू समाजमुखी कार्यक्रमांत आपणस ತೊಡಗಿಸಂದೆ त्या ಮೂಲಕ भारताची कीर्ती विश्वव्याप्ती करून दे म्हणून हारेस्ता ह्या कार्यक्रमांत अनेक विषय माहिती अंकी अंश समेत सांगितलं तुमचे अनुभव सांगितलं जेवण भारी खुशी झाल्या ह्या कार्यक्रमाचं सहकार दिलेला तुम्हाला हृदयपूर्वक धन्यवाद म्हणता नमस्कार नमस्कार बोलो भारत माता की जय भारत माता की जय